राहता तालुक्यामधील कोर्हाळे येथील श्री गणेश शैक्षणिक संकुलामध्ये शैक्षणिक सांस्कृतिक कृषी वैज्ञानिक या महोत्सवाबरोबरच माजी विद्यार्थी मेळाव्याचं आयोजन श्री गणेश गुरुकुल श्री गणेश इंटरनॅशनल स्कूल श्री गणेश ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सिंधुताई सपकाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी श्री गणेश शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शेटे, उपाध्यक्ष संदीप चौधरी, भारत शेटे, सचिव कामिनी शेटे, ताराबाई शेटे, संचालक किरण भारस्कर, रवींद्र चौधरी, प्राचार्य रामनाथ पाचोरे, रिया शेख, अरुण शिंदे, प्राध्यापक बापू पुणेकर आदी हजर होते. याप्रसंगी बोलताना समाजसेविका सिंधुताई सपकाळ म्हणाल्या की आपली संस्कृती ही संत तुकारामांची संस्कृती आहे. श्री गणेश शैक्षणिक संकुलातील मुलींनी अंगावर कपडे घातले याचं मला समाधान आहे. आपले संस्कार हे मुलींनी सोडू नयेत, शिकून समृद्ध व्हावं. आजपर्यंतचा इतिहास नववारी साडीमधल्या महिलांनी घडवलाय. जिजाऊनं शिवबा घडवला. सावित्री नसती तर आम्ही खुर्चीमध्ये बसलो नसतो. आपली संस्कृती ही झाकल्या पदराची आहे. संकटांवर पाय ठेवून उभं राहिल्यानं संकटांची उंची कमी होते. आपली ही संस्कृती कष्टाची आहे. मी देखील विविध संकटांमधून वाट काढीत समाजसेविका बनले. चार राष्ट्रपतींच्या हस्ते माझा सन्मानही झाला आणि मला सरकारनं पुरस्कार दिला ही माझ्यासाठी गौरवाची बाब आहे. आणि म्हणूनच संकटाला घाबरून जाऊ नये. चांगल्या कामाला चांगली ताकद मिळते आणि म्हणूनच चांगले काम करा आणि त्यालाच जनता माऊली असे म्हणते. टाळू नकोस बेटा, एक लक्षात ठेवा बेटा, अंगभर कपडे घाला. शिकणं म्हणजे उशृंखल होणं नाही. जे काय वाईट साईड घडते त्याला कारण आपण सुद्धा आहोत. हात उघडे, पाट उघडे, पोट उघडे आम्हाला सन्मान द्या. कसं शक्य आहे? समोरचं पोरग मेलेल्या मायचं दूध पिलेलं नाही. ही उघडी संस्कृती कुठून आलू रे? कुठून आली? सिंधुताई सकाळ नऊवारीत आहे. अरे मी परदेशात सुद्धा नऊवारीत जाते, बदलले नाही मी. मला पाहिलं की परदेशातले लोक आपले मराठे जोरात ओरडतात, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. संस्कार सोडू नका बेटा. पुढे जा आपण मागवून पहा. पोरापेक्षा पोरगी जास्त सोशिक असते मला माहित आहे. पोरींना खूप शिका, समर्थ बना बेटा, उत्सृंखल होऊ नका. गर्व वाटलं पाहिजे तुमच्यावर, ते रगेली निर्माण झाली पाहिजे तुमच्या रक्तातून रे. बाई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ रे बेटा. अख्खा इतिहास बाईने घडवला रे, म्हणून एक लक्षात ठेवा. आणि नऊवारीने घडवला. राष्ट्रमाता जिजाऊ इकडे कोण बोलते त्यांना वेळेवर उभं करा रे. मागच्या साईडला दहा रे कार्यकर्ते, कोणी बोलायला नको आता माझ्याजवळ, माझ्यासोबत, माझ्यासारखा. खरं सांगू बेटा, इतिहास नऊवारीने घडवला हे विसरू नका बाळ. राष्ट्रमाता जिजाऊ मेक्षी घातली होती का रे? नऊवारीत होती ना. इतिहास घडला बेटा. एक लेकरू तयार करा शिवा, चल हो पुढे, देश तुझ्या खांद्यावर आहे. अरे अहिल्याबाई होळकर जिने बांधलेल्या घाटाचा चिपुरा उडला नाही अजून, नऊवारीत होते बेटा. सावित्रीबाई फुले, जर एक सावित्री झाली नसती आम्हाला खुर्चीवर बसायचा मान कधी मिळाला नसता, नऊवारीत होती बेटा. आमची हे बहिणाबाई चौधरी, अरे साधी बोळी रे, शाळेतच नाही गेलेली, लोक तिच्यावर पीएचडी घेतात बेटा. संस्कृती ही झाकल्या पत्राची आहे बेटा. काय होतं माहिती का, आपण परदेशाचं अनुकरण करायला लागलो. परदेशामध्ये जी आई पोराला जन्म देते तीच पहिली उघडी नागडी असते रे. त्या लेकरांच्या नजरा मेलेल्या असतात, आमच्या लेकराची आई उघडी नसते बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा, देह प्रदर्शन करू नका, तुम्हाला धोके आहेत. तुमच्याकडे बघताना पोरींनो बेटा मादी वाटायला नको, माय आठवली पाहिजे. तर तुम्ही जगलात बघा, ती समोर आली की मला धडधडायचं. कारण आता मला ही विचारणार, माझी आई कुठे आहे? तू हजारोंची आई झाली, लोक तुझं कौतुक करतात, आई माझी आई कुठे आहे? काय उत्तर आहे माझ्याकडे? पण पत्रकाराने तिला विचारलं, ममता तुला काय व्हायचं आहे? माझ्या मुलीने सांगितलं मला, माझ्या आईची आई व्हायचं आहे, मला माझ्या आईची आई टेन्शनच गेलं माझं. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, त्याग आमचा सर्वोच्च बिंदू आहे. त्याग करायला शिका. भोग आमची संस्कृती नाही आहे रे. त्याग करायला शिका. जगता जगता दुसऱ्यांनाही थोडं जगू द्या बेटा. आणि विजय तेच करतो बेटा. केवढं मोठं दान करतो, शिक्षण दान करतो, केवढा मोठा वसा आहे विजयचा. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, मी अनाथांची माय झाले माझ्या मुलीने मला सोडलं म्हणून, मी मुलीला सोडलं म्हणून, आता मी अनाथांची माय आहे बेटा. आणि सगळ्यात मोठं महत्वाचं, आज माझ्याकडे लंडनचे लोक आले, वाट पाहतायत रात्रीची, त्यांना विमान आहे आणि मी अजून इथे भाषण देते काय करू. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, जगा आणि जगू द्या. जब वो आए तो चेहरे पे रख रखाव था, मगर वो नहीं देख सके जो मेरे दिल का घाव था.
काळजाचे घाव सोबत घेऊन जगायला शिकारे. मेरे जनाजय के पीछे सारा जहां निकला, जनाजय याने प्रेत यात्रा. मेरे जनाजय के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला. ज्याच्यासाठी प्रेत यात्रा निघाले तो येणारा नसतो, तो सोडून जाणारा असतो बेटा. या प्रसंगी प्राध्यापक विजय शेटे म्हणाले की ज्येष्ठ समाजसेविका सपकाळ या सर्वसामान्यांचे श्रद्धास्थान आहे. सिंधुताईंच्या कार्याच्या प्रेरणेनं आणि त्यांनी संकटावर मात करीत जिद्दीनं केलेलं कार्य अभिमानास्पद आहे आणि तीच प्रेरणा मनामध्ये घेऊन मी शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून समाजाची सेवा करत आहे. त्यांच्या शिकवणीचे आणि संस्काराचे पालन गणेश शैक्षणिक संकुलामध्ये केलं जातं असं मत शेटे यांनी व्यक्त करत सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याचे गौरव करून संकुलाच्या वतीनं त्यांचा विशेष सन्मानही करण्यात आला. गणेश शिक्षण संस्था संचालित श्री गणेश गुरुकुल, श्री गणेश इंटरनॅशनल स्कूल आणि श्री गणेश ज्युनियर कॉलेज प्रस्तुत श्री गणेश सांस्कृतिक शैक्षणिक कृषी वैज्ञानिक महोत्सव व माजी विद्यार्थी मेळावा 2020 निमित्ताने आम्ही येथे हा उत्सव आयोजित केलेला आहे. 17, 18 आणि 19 फेब्रुवारी असा 3 दिवसांचा हा उत्सव आहे आणि कालच्या पहिल्या दिवसामध्ये आपणराय रामतीर्थकर यांचं पहिली व्याख्यान मला झाली आणि दुपारी 2 ते 5 सांस्कृतिक कार्यक्रम झाले. आज दुसऱ्या दिवशी सकाळी 10 ते 12 सिंधुताई सपकाळ यांचं व्याख्यान झालं आणि परत दुपारी 2 ते 5 सांस्कृतिक कार्यक्रम आहे. उद्या देखील सकाळी कृषीतज्ञ भरत दवंगे सर यांचं व्याख्यान आहे आणि दुपारी 2 ते 5 परत गॅदरिंग आहे. असा 3 दिवसांचा हा भरगच्चा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला राहता शिर्डी कोपरवा परिसरातील नागरिकांनी भरपूर अशी गर्दी केलेली आहे. त्याबद्दल मी सेगणे शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि परत नागरिकांना आवाहन करतो का उर्वरित 2 दिवसामध्ये येथे जो कृषी एक्सपो आयोजित केलेला आहे, वैज्ञानिक प्रदर्शन आयोजित केलेलं आहे, त्याच्यासाठी नागरिकांनी प्रचंड संख्येने यावं आणि इथे भेट द्यावी अशी मी संस्थेच्या वतीने आवाहन करतो. सपकाळांच्या संस्थेमधील अनाथ मुलांना मदत म्हणून श्री गणेश शैक्षणिक संकुलामधील विद्यार्थ्यांनी आणि उपस्थित पालकांनी स्वेच्छेने आर्थिक मदत सपकाळांच्या झोळीमध्ये टाकून झोळी मजबूत केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश उपाध्ये, अभिजित चांदगुडे, निलेश देशमुख यांच्यासह संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर अविनाश डोके, एसनान मीडिया, राहता.